नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत श्रावण मासारंभाचा सुंदर बॅनर. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये 2 स्टेप्समध्ये पासवर्ड दिलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. तर भावाला थोडं सपोर्ट करा आणि आताच सबस्क्राईब करा.